नमस्कार पिलामाने शुभ सकाळ समस्त भल अछ खाई आछ अच्छा पिलामाने आज हमें जोग मुद्रा शिखिबा कहले देखि 1 रे 1 मिसले केते 2 रे 1 मिसले 3 रे 1 मिसले 4 रे 1 मिसले 5 रे 1 मिसले 6 रे 1 मिसले 7 रे 1 मिसले 8 रे 1 मिसले 9 रे 1 मिसले 10 एटा जे हमें गीत माध्यम रे शिखिबा अच्छा हो 1 रे 1 2 1 रे 1 2 सत कहिबी मुही सत कहिबी मुही आमे कोन कहबा सत सबुबेले सत कहबा 1 रे 1 3 1 रे 1 3 ताको दिना लांचो केबे नबा नाही अच्छा 5 1 6 5 1 6 सत कथा कुह